जालन्याच्या भोकरदन शहरातील नागरिकांना भाजीपाला आणि इतर फळे घेण्यासाठी आता घराबाहेर पडण्याची आवश्यकता नसून भाजीपाला आणि फळविक्रेते आता घरपोच विक्रीसाठी फिरणार असून तशा सूचना भोकरदन नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर अमित कुमार सोंडगे यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे भाजीपाला आणि फळे आता दारावरच मिळणार आहेत, नागरिकांना बाजारात जाण्याची गरज राहणार नाही. त्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळं नागरिकांनी घराबाहेर पडू नये, तसेच सोशल डिस्टन्सिंग पाळण्यात यावे. भोकरदन शहरातील जीवनावश्यक वस्तूंची घरपोच व्यवस्था चालू असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, त्यासाठी घराबाहेर पडू नये. भोकरदन नगरपरिषदेने पूर्ण शहरामध्ये संपूर्ण भागात औषधांची फवारणी केलेली आहे, तसेच ह्यापुढेही वेळोवेळी दूर फवारणी करण्यात येईल. नगरपालिकेमार्फत शहरातील दैनंदिन साफसफाईचे कामकाज चालू असून नागरिकांनी त्याला सहकार्य करावे व तसेच प्रशासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचा पालन करावे.